आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. महापरिनिर्वाण दिनी जिल्ह्याचे पालकमंत्री नितीन राऊत यांनी दीक्षाभूमीवर जाऊन बाबासाहेबांना वाहिली आदरांजली. मागील अनेक दिवसांपासून पूर्णपणे ठप्प असलेली नागपूर आगारातील वाहतूक महापरिनिर्वाण दिनानिमित्त सुरू. नागपूरमधून 2 बस सावनेरकडे रवाना. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्या, विश्व हिंदू परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांची मागणी. वृत्त. 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत दीक्षाभूमी येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली द्यायला आले असता त्यांनी प्रसार माध्यमांसोबत चर्चा केली. दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेबांना आदरांजली देण्यास डॉक्टर नितीन राऊत आले असता ते बोलत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारत देशाला केवळ लोकशाही दिली नाही तर एक स्वाभिमान मिळवून दिला आहे. यावेळी आंबेडकर यांना अभिवादन करण्यास राज्याचे पशुसंवर्धन मंत्री आणि दुग्ध विकास मंत्री सुनील केदार, आमदार विकास ठाकरे यांच्यासह माजी मंत्री राजेंद्र मुळक सुद्धा उपस्थित होते. विश्वरत्न भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिवस. या निमित्तानं आज या ठिकाणी मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं आणि आदरणीय पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री नामदार श्री सुनील केदारसाहेब यांच्यासहित आमदार विकास ठाकरे, माजी मंत्री राजेंद्र मुळक यांच्यासह मी या ठिकाणी या महान विभूतींना, व्यक्तिमत्वाला आदरांजली वाहायला या ठिकाणी आलेलो आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला केवळ लोकशाहीच दिलेली नाही तर एक असा स्वाभिमान मिळवून दिलेला आहे की तो गरिबातला गरीब असो किंवा श्रीमंतातला श्रीमंत असो, त्याला डोकं वर काढून जगण्याचा अधिकार जर कुणी मिळवून दिला असेल तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी होय. आज जरी आपण भारतीय राज्यघटनेविषयी विचार जर केला तर भारताच्या अवतीभोवती जितके देश आहेत त्या देशातील लोकतंत्र जवळपास संपलेलं आहे, परंतु या देशाचं लोकतंत्र आणि लोकशाही आजही अबाधित आहे अशा महान व्यक्तिमत्वाला आज या ठिकाणी आम्ही अभिवादन करतो. मागील बऱ्याच दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असून वाहतूक पूर्णपणे बंद होती, मात्र 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त एसटी वाहतुकीला सुरुवात करण्यात आली आहे व 2 एसटी नागपूर आगारातून सावनेरकडे रवाना करण्यात आल्या आहेत. येणाऱ्या दिवसांमध्ये वाहतूक पूर्णपणे सुरू होईल असे एसटी महामंडळाचे विभाग नियंत्रक निलेश बेलसरे माहिती देताना म्हणाले. तसेच आदरणीय परिवहन मंत्री यांनी कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ दिली असून काही कर्मचारी संपावर ठाम आहेत तरी वाहतूक मात्र लवकरात लवकर सुरू होईल असेही ते म्हणाले. कुठलेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आगारात कठोर पोलीस बंदोबस्त सुद्धा करण्यात आला होता. सर्व प्रवाशांना मी माहिती देऊ इच्छितो की मागील काही दिवसापासून एसटी महामंडळाचा संप सुरू होता, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वाहतूक पूर्णतः बंद होती. नागपूर जिल्ह्याची पण वाहतूक 8 तारखेपासून आजपर्यंत बंद होती, परंतु आज दिनांक 6/12/2021 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन या दिनानिमित्त आजपासून आपली वाहतूक सुरू झालेली आहे. आता तुम्ही बघताय की अवघ्या 10 मिनटा अगोदर 2 बसेस सावनेरकरता रवाना झालेले आहेत. काही कर्मचारी या संपापासून परावृत्त होऊ इच्छितात आणि निश्चितच ते आता लगेच कामगिरीवर येण्याची दाट शक्यता आहे आणि येणाऱ्या आता दिवसांमध्ये एसटी महामंडळाची वाहतूक पूर्णपणे सुरू होईल यामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळं प्रवाशांसाठी ही आनंदाची बातमी आहे. महामंडळाची नागपूर विभागाची सेवा त्यांच्यासाठी आता उपलब्ध होणार आहे. साधारणतः अजूनही काही कर्मचारी बंधू हे
महाराष्ट्र शासनामध्ये एस टी महामंडळ विलीन झालं पाहिजे या मागणीसाठी ठाम आहे, परंतु सदरचा निर्णय शासन अधीन असल्यामुळं त्याला वेळ लागणार आहे आणि आदरणीय परिवहन मंत्री यांनीसुद्धा कर्मचाऱ्यांना भरघोस अशी पगारवाढ दिलेली आहे आणि त्यांनी आवाहन पण केलेलं आहे की सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या कामगिरीवर रुजू व्हावं, त्या अनुषंगाने त्यांनी रुजू होऊन महामंडळामध्ये रापची जी सेवा आहे ते सुरू ठेवून प्रवाशांची जी गैरसोय होते ती टाळावी ही विनंती। बाबरी मस्जिद पाडण्यात चार लोकांचं मोठं योगदान होतं, ज्यामध्ये सगळ्यात आधी नाव येतं ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं। हे ज्या चार लोकांमुळे शक्य झालं त्यांना भारतरत्न दिलाच पाहिजे, तसेच जोपर्यंत यांना भारतरत्न दिल्या जाणार नाही तोपर्यंत राम मंदिर आंदोलनाचा सम्मान होऊ शकणार नाही, असे विश्व हिंदू परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांनी नागपूर येथे एका कार्यक्रमात बोलत होते। दुसरा अशोक सिंगल थे, तीसरा योगी आदित्यनाथ के गुरु गोरखपीठाधीश्वर महंत अवेदना जी और चौथे अयोध्या के रामचंद्र परमहंस गोरखपीठाधीश्वर अवेदनाथ जी, अयोध्या के रामचंद्र परमहंस अशोक जी बाला साहेब ठाकरे, चारों से मेरा अनन्य नाता और चारों को जब तक भारत रत्न नहीं मिलता है तब तक मैं कहूंगा कि भारत सरकार ने राम मंदिर आंदोलन का सम्मान नहीं किया है। चारों को भारत रत्न घोषित करो और राम मंदिर के कारण सत्ता में आए हैं वह ऋण मुक्ति सत्ता में आए लोग प्राप्त करें। एसटी महामंडळाचे राज्य सरकारमध्ये विलिनीकरण व्हावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांना घेऊन एसटी कर्मचाऱ्यांचे मागील महिनाभरापासून आंदोलन सुरू आहे। या आंदोलनामुळे इच्छुक कर्मचाऱ्यांना कामावर जाण्यासाठी अडचण निर्माण होत असल्याचा आरोप करत गणेशपेठ पोलिसांनी गणेशपेठ आगार व घाट रोड आगारातील कर्मचाऱ्यांना पेंडॉल खाली करून आंदोलन स्थळ लवकरात लवकर सोडण्याचे आदेश दिले। राज्यभरात एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा मागील एक महिन्यापासून आपल्या मागण्यांना घेऊन संप सुरू आहे। नागपूर येथील सर्व आगारातील कर्मचाऱ्यांचाही या संपाला पाठिंबा असून गणेशपेठ आगार व घाट रोड आगाराजवळील रस्त्यावर हे संपकरी संप करत असताना गणेशपेठ पोलिसांनी आंदोलनस्थळी येऊन त्यांना त्यांचे पेंडॉल खाली करायला सांगितले व आगारापासून 1 मीटरच्या अंतरावर हे आंदोलन करण्यास सांगितले। आमच्या गणेशपेठ बसताना गणेशपेठ पोलीस स्टेशनमधले PI साहेब आलेले होते, श्री सागर साहेब यांनी सर्व कर्मचाऱ्यांना एकत्र करून त्यांना जे आदेश आलेले आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी आम्हाला माहिती दिली की 1 तासाच्या आत तुम्ही या ठिकाणी जे संप करत आहे तो संप तुम्ही या ठिकाणी करू शकत नाही, कारण की जे व्यक्ती कामगिरीवर जाण्यास इच्छुक आहे त्यांना त्याच्याप्रती अडचण निर्माण होत आहे, त्यामुळे तुम्ही इथून 500 मीटरच्या नंतर 1 किलोमीटरच्या आत तुम्ही कुठेही जागा द्या आम्ही तुम्हाला परमिशन देऊ, परंतु आम्ही याआधी इथे बसताना संप करताना या ठिकाणी बसताना आम्ही त्यांची परमिशन आधी मागितलेली होती तेव्हा त्यांनी परमिशन दिलेली होती आणि याच प्रकारे मुंबई उच्च न्यायालयानंसुद्धा आम्हाला या ठिकाणी बसण्याची परमिशन दिलेली आहे, तरीसुद्धा कुठेतरी प्रशासन आळमुटपणा करून आम्हाला आमचा संप मिटवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आम्ही संपकरी जे कर्मचारी आहोत आम्हाला कोणत्याही पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारची कारवाई करून आमचा संप तुम्ही फोडू शकत नाही आणि आमची जी मागणी आहे शासनात विलिनीकरणाची त्यावर आम्ही आज पण ठाम आहोत, उद्या पण ठाम राहू, आम्हाला इथून 1 किलोमीटर नाही तुम्ही पाकिस्तानला जरी पाठवलं तरी आमची विलिनीकरणाची मागणी ती ठाम राहील। इच्छुक कर्मचाऱ्यांना या आंदोलनकर्त्यांमुळे कामावर रुजू होता येत नाही असं पोलिसांतर्फे आंदोलनकर्त्यांवर आरोप करण्यात आला आहे, तर आम्ही कोणालाही आंदोलन करण्याची जबरदस्ती केली नसून ज्यांना कामावर रुजू व्हायचे आहे त्यांनी खुशाल व्हावे असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे। या आगारात चालक म्हणून कार्यरत आहे, आज आम्ही मागील गेल्या 1 महिन्यापासून संपावर म्हणा किंवा दुखोटं म्हणा तर इथं आमच्या घाट रोड डेपोच्या आगाराच्या समोर बसलो आहे, नंतर आता 1 महिना झाल्यानंतर पण आम्ही जी आमची मागणी होती विलिनीकरणची मागणी आमची पूर्ण नाही झाली तरी आम्ही इथं बसलो आहे संपावर, मग आज थोड्या वेळ अगोदर पोलीस डिपार्टमेंटचे काही अधिकारी काही शिपाई ते आले आणि आम्हाला म्हणाले का तुम्ही आता आमचं म्हणजे तुमचं जे पंडाल वगैरे आहे इथं तुम्ही जे दुखोटं चालू आहे तुमचं ते इथून तुम्ही काढा
आणि डेपोच्या एका किलोमीटर च्या दरम्यानात बाहेर ते तिथं तुम्ही करू शकता बाहेर। तर आमचं म्हणणं हेच आहे का पोलीस अधिकारी जे आले होते आमच्याकडं तर त्यांच्याकडून आम्हाला काही लिखित सूचना किंवा काही एस्टिमेट आम्हाला काही भेटला नाही। आमचं म्हणणं हेच आहे का तुम्ही त्यांना म्हटलं का 3 वाजतापर्यंत तुम्ही खाली करा, ते 3 वाजता आता इथे आले, तर 3 वाजता म्हणजे आता 3 वाजता इथं वाजले आहे, तर आम्ही केव्हापर्यंत खाली करणार आहे। दुसरी गोष्ट, आम्ही इथं शांतपणानं आमचं दुखवटा मान करत आहोत, त्यानंतर कुणाल आमच्याकडून ड्रायव्हर चालक म्हणा किंवा वाहक म्हणा किंवा यांत्रिक म्हणा कुठलाही कर्मचारी आमच्याकडून इथं कोणी जे ड्युटीवर जाण्यास तयार आहे, कोणी चालक असो यांत्रिक असो वाहक असो, आमच्याकडून कोणालाही काही त्रास नाही आहे। ज्याला जायचं असेल तो जाऊ शकते, बाकी जो दुखवड्यामध्ये बसला आहे तो बसू शकते। मनसर रामटेक तुमसर या महामार्गाचे रस्ता नाली व इतर बांधकाम त्वरित पूर्ण व्हावे म्हणून माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी व पंचायत समिती सदस्य नरेंद्र बंधाटे यांनी उपविभागीय अधिकारी वंदना सौरंगपते यांना निवेदन दिले। मनसर रामटेक तुमसर या महामार्गावरील रस्ता नाली बांधकाम व इतर बांधकाम बार ब्रिक कंपनी करत आहे, मात्र या कामाला 3 वर्ष लोटूनही आजपर्यंत हे काम पूर्ण झाले नाही। कासवगतीने व निष्काळजीपणाने सुरू असलेल्या या कामामुळे अनेक अपघात झाले असून त्यात कित्येक लोकांचा मृत्यूही झाला आहे। या मार्गावरील अनेक कामे प्रलंबित असून निवेदनाद्वारे वारंवार सूचना करूनही या समस्येकडे दुर्लक्ष करणाऱ्या संबंधितांना निर्देश देण्यात यावे अशी विनंती माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी नरेंद्र बंधाटे व इतर मान्यवरांच्या वतीने उपविभागीय अधिकारी वंदना सौरंगपते यांना करण्यात आली। वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर। बाय। सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहाँ पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहाँ कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities। Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बँक नागपूर। ब्रेक नंतर आपले स्वागत आहे। महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई येथील चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी शेकडो अनुयायांची उपस्थिती होती, मात्र पोलिसांचे पथक तैनात असताना देखील इथे गर्दी गोंधळ झाला आणि काही गटांमध्ये आपसातील वाद सुरू झाले होते। बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सर्वांना एका वेळी आत सोडण्यावरून लोकांमध्ये वाद झाले। या वादामध्ये 2 गट तयार झाले, तरी पोलिसांनी काही मिनिटातच परिस्थिती नियंत्रणात आणली। वर्धेतील वंजारी चौक येथील अहिल्याबाई होळकर सभागृहात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते। या सभेला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव तायवाडे हे प्रामुख्याने उपस्थित होते। नेहमीच सामाजिक कार्यात पुढाकार घेणारे व ओबीसी जनजागृती संघटनेचे संस्थापक अजय भेंडे यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले बबनराव तायवाडे यांनी ओबीसींच्या अनेक मुद्द्यांवर मार्गदर्शन केले। तसेच राष्ट्रीय ओबीसी महासंघ वर्धा जिल्हा अध्यक्ष म्हणून संजय शिंदे यांची नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले। केंद्र सरकार व राज्य सरकारने कोणत्या कोणत्या सोयी व सवलती द्यायला पाहिजे आणि जे देत नाही याविषयी विचारमंथन करून या वर्धा जिल्ह्यामध्ये एक संघटनात्मक बांधणी करण्याकरता आजच्या या सभेचं
आयोजन करण्यात आलं होतं। त्या सभेला आमचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष श्री सुनील शिंदे, आमचे राज्य उपाध्यक्ष राजू जाधव, आमचे अविनाजी देशमुख आणि इतरही मंडळी या ठिकाणी उपस्थित होती। आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाची सविस्तर भूमिका त्यांच्यासमोर विशद करून आज आम्हाला प्रमुख मागणी आमची आहे की देशामध्ये ओबीसींची जात निहाय जनगणना झाली पाहिजे, केंद्रामध्ये ओबीसी मंत्रालयाची स्थापना झाली पाहिजे, राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावर आणि तहसील स्तरावर रोजगार ओबीसी विद्यार्थ्यांचे सरकारने सुरू करावेत, या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळत नाही, त्यांच्याकरता स्कॉलरशिप किंवा ज्याला आपण निर्वाह भत्ता म्हणतो ती योजना सुरू करण्यात यावी, केंद्र सरकारने 100% स्कॉलरशिप द्यावी, ही आमच्या ओबीसींवरती नॉन क्रिमिनल जी असंविधानिक अट लागलेली आहे ती केंद्र सरकारने रद्द करावी, महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पार करण्यात यावा, महाराष्ट्र सरकारने आमच्या पोरांना सुद्धा 100% स्कॉलरशिप लागू करावी, महाज्योतीला 1000 कोटीची तरतूद करावी, ती आणखी पॉवरफुल करावी, अशा प्रकारे विविध मागण्यांच्या संदर्भात या ठिकाणी आमची सविस्तर चर्चा झाली आणि या सर्व मागण्या सरकारकडून पूर्ण करण्याकरता वर्धा जिल्ह्यातील ओबीसी बंधूंनी राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून राहण्याचं वचन दिलं। आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर शारजावरून 104 प्रवासी पोहोचले असून या सर्व प्रवाशांची मनपातर्फे RT-PCR चाचणी करण्यात आली। सर्व प्रवाशांची RT-PCR चाचणी निगेटिव्ह आल्यानंतर सर्वांना 7 दिवसांसाठी गृह विलगीकरणासाठी पाठवण्यात आले आहे। नागपुरात शारजावरून आलेल्या 104 प्रवाशांची RT-PCR चाचणी करण्यात आली। या चाचणीत सर्वांचे रिपोर्ट निगेटिव्ह आल्यानंतर सर्व प्रवाशांना गृह विलगीकरणात ठेवण्यात आले असून सर्वांवर मनपाच्या आरोग्य विभागांची नजर असणार आहे। जवळपास 2.5 वर्षानंतर रविवारी पहिले आंतरराष्ट्रीय विमान नागपुरात पोहोचले। यात 95 वयस्क, 5 शिशू व 4 केबिन क्रू असे मिळून 104 प्रवासी होते। हे सर्व यात्री शारजावरून टेस्ट करून निघाले होते, मात्र नियमानुसार नागपूर विमानतळावर पोहोचल्यानंतर पुनक्षा एकदा सर्व प्रवाशांची चाचणी करण्यात आली। त्यासाठी प्रवाशांना 3 तास विमानतळावरच थांबावे लागले। नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर नागपूर महानगरपालिकेतर्फे हा निर्णय घेण्यात आला होता। नागपूरच्या मेडिकल रुग्णालयात कॅन्सरवर उपचार घेण्यासाठी भरती झालेला आरोपी सोनू उर्फ सोहेल उर्फ शोएब खान बब्बू खान पोलिसांना चकमा देऊन फरार झाला। या आरोपीवर एका हत्येचा आरोप होता। आरोपी पळाल्याची बातमी पोलिसांना मिळताच एकच खळबळ उडाली। तब्बल 8 तास शोध घेतल्यानंतर फरार आरोपी रेल्वे स्टेशन जवळील कॉटन मार्केटच्या गेट जवळ पोलिसांच्या हाती लागला। मागील वर्षी आरोपी सोनू उर्फ शोएब याने धंतोली ठाण्याअंतर्गत येणाऱ्या परिसरात एकाची हत्या केली होती। पोलिसांनी त्याला अटक करून त्याची रवानगी नागपूर सेंट्रल कारागृहात केली। 31 जुलै 2020 पासून शोएब कारागृहात बंद होता। शोएबला कॅन्सर असल्यामुळे त्याला उपचारांसाठी मेडिकलच्या वार्ड क्रमांक 19 भरती करण्यात आलं होतं। रविवारी सकाळी 6:30 टॉयलेटसाठी झालेल्या गर्दीचा फायदा घेत शोएब मेडिकलमधून फरार झाला। शोएब फरार झाल्याची बातमी मिळताच पोलिसांमध्ये एकच खळबळ माजली। सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे विभागाला शोएबच्या फरार होण्याची माहिती देण्यात आली। सर्वत्र शोएबचा शोध घेणे सुरू झाले असता शोएब रेल्वे स्टेशनच्या कॉटन मार्केट परिसरात भिकाऱ्यांजवळ बसलेला दिसला। पोलिसांनी ताबडतोब त्याला अटक करून वरिष्ठांसमोर हजर केले। अजनी पोलिसांनी शोएब विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। तर आज VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच। उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह। बघत राहा VKB न्यूज। नमस्कार।